Hello friends, I am Avinash Patil. Welcome all of you on our YouTube channel. Today we are going to study section number 6 that is on skill development. It is for 5 marks. So let us start. Which kind of questions is asked in skill development? Skill development मध्ये इंग्रजीच्या ऍक्टिव्हिटी शीट मध्ये 6वा जो विभाग आहे तो म्हणजे स्किल डेव्हलपमेंट वर आधारित 5 मार्कांसाठी त्याच्यामध्ये ट्रान्सलेशन विचारलं जातं. भाषांतरासाठी 3 प्रकारचे प्रश्न विचारले जातात, ए बी आणि सी. 5 मार्कांचं याची जी मार्किंग स्कीम आहे त्याच्यामध्ये ए मध्ये आपल्याला एक प्रश्न दिला जातो, 6 शब्द दिले जातात आपल्या कोर्स मधून आणि त्या 6 शब्दांपैकी 4 शब्दांचं आपल्याला मराठीमध्ये भाषांतर करावं लागतं. त्या 4 शब्दांचं मराठी भाषेमध्ये भाषांतर केल्याच्या नंतर अर्ध्या मार्काला एक अशा प्रकारे 2 मार्कासाठी हा प्रश्न विचारला जातो. आणि त्यातला जो बी प्रश्न असतो त्याच्यामध्ये कोर्सबुक मधील कोणतेही 4 वाक्य दिलेले असतात. त्या 4 वाक्यांपैकी आपल्याला 2 वाक्यांचं मराठीमध्ये भाषांतर करावं लागतं, ते सुद्धा 2 मार्कांसाठी. आणि सी जो उपप्रश्न आहे त्याच्यामध्ये इडियम किंवा प्रोव्हर्ब्स 2 दिलेले असतात, म्हणी असतील त्यांचं मराठीमध्ये आपल्याला भाषांतर करावं लागतं. 2 असतात, दोघांपैकी एकाचं आपल्याला भाषांतर करायचं असतं 1 मार्कासाठी. अशा प्रकारे ए बी सी, ए 2 मार्काला, बी 2 मार्काला आणि सी 1 मार्काला. अशा प्रकारे ए बी सी, ए 2 मार्काला, बी 2 मार्काला आणि सी 1 मार्काला. 5 मार्कासाठी हा प्रश्न विचारला जातो. चला तर मग एक नमुन्याच्या याच्यामध्ये आपण एक प्रश्न या ठिकाणी समजून घेणार आहोत, पाहणार आहोत. या ठिकाणी ब्लॅकबोर्डवर मी सेक्शन नंबर 6 स्किल डेव्हलपमेंटवर आधारित क्वेश्चन नंबर 7 ट्रान्सलेशन 5 मार्कासाठी आपण या ठिकाणी लिहिलेला आहे. त्याच्यामध्ये जो ए प्रश्न आहे तो अशा प्रकारे विचारलेला असतो, ट्रान्सलेट द फॉलोइंग वर्ड्स इनटू युअर मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन्स एनी 4. फक्त 4 वेळेला सांगितले, त्या ठिकाणी 6 शब्द दिलेले आहेत. इफ यू वांट टू गेट आउट ऑफ मार्क्स, या ट्रान्सलेशनवर आधारित जर आपल्याला 5 पैकी 5 मार्क्स मिळवायचे असतील तर आपण 6च्या 6 शब्द त्यांचं ट्रान्सलेशन करणार आहोत. या ठिकाणी पहिला शब्द दिला हॅबिट, दुसरा दिला कॉन्फिडन्स, तिसरा युनिव्हर्सल, कस्टमर, टेस्ट आणि इम्प्रूव्हमेंट. तर या 6च्या 6 शब्दांचा आपण उत्तर पत्रिकेमध्ये भाषांतर करताना त्यांचा मराठीमध्ये अर्थ लिहिणार आहोत. हॅबिट मीन्स सवय, कॉन्फिडन्स म्हणजे आत्मविश्वास, युनिव्हर्सल वैश्विक, कस्टमर ग्राहक, टेस्ट इम्प्रूव्हमेंट म्हणजे सुधारणा. हे 6च्या 6 शब्द आपण लिहिणार आहोत, कारण एखादा शब्द जर चुकला तर आपल्याला तिथे मार्क्स कापला जाणार नाही आणि त्या ठिकाणी आपल्याला 2 पैकी 2 मार्क्स मिळतील. त्याच्यानंतरचा बी प्रश्न जो आहे तो ट्रान्सलेट द फॉलोइंग सेंटेन्सेस इनटू युअर मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन्स एनी 2. या ठिकाणी 4 वाक्य आपल्याला दिलेली आहेत. या 4 वाक्यांपैकी कोणत्याही 2 वाक्यांचं आपल्याला ट्रान्सलेशन करायचंय. पहिलं वाक्य दिलेलं आहे, डोंट यूज मोबाईल फोन व्हाईल ड्रायव्हिंग अ कार. दूसरा सेंटेंस दिला डोंट ब्लो हॉर्न्स नियर स्कूल्स अँड हॉस्पिटल्स. नंबर 3 दिला यूज हेल्मेट व्हाईल रायडिंग अ बाईक. अँड नंबर 4 फॉलो द ट्रॅफिक रूल्स. या 4 पैकी 2 वाक्यांचं मराठीमध्ये आपल्याला भाषांतर करायचंय. याच्यामध्ये सुद्धा 4च्या 4ही वाक्यांचं आपण मराठीमध्ये भाषांतर करायचंय, कारण जर एखादं ट्रान्सलेशन चुकलं असेल तर त्या ठिकाणी आपला मार्क्स कापला जाणार नाही आणि दुसरं आपण जे एक्स्ट्राचं लिहिलेलं असेल त्याला आपल्याला तो मार्क्स मिळू शकतो. म्हणून या ठिकाणी 2 पैकी 2 मार्क्स मिळवायचे असतील तर 4ही वाक्यांचं आपल्याला भाषांतर लिहायचंय. पहिलं वाक्य आपण अशा प्रकारे लिहू शकतो, डोंट यूज मोबाईल फोन व्हाईल ड्रायव्हिंग अ कार. कार चालवत असताना किंवा गाडी चालवत असताना मोबाईल फोनचा उपयोग करू नका. इम्पेरेटिव्ह सेंटेन्स दिलेला आहे. दुसरं वाक्य आहे डोंट ब्लो हॉर्न्स नियर स्कूल्स अँड हॉस्पिटल्स. शाळेजवळ किंवा हॉस्पिटल जवळ, दवाखान्यांजवळ हॉर्न वाजवू नका. तिसरं वाक्य दिलेलं आहे यूज हेल्मेट व्हाईल रायडिंग अ बाईक. मोटरसायकल चालवताना हेल्मेटचा उपयोग करा असं एक वाक्य दिलेलं आहे. आणि चौथं आहे फॉलो द ट्रॅफिक रूल्स. वाहतुकीचे किंवा रहदारीचे नियम पाळा. अशा प्रकारचे 4 वाक्य, 4 वाक्यांचं आपण या ठिकाणी भाषांतर करू शकतो. त्यानंतर सी मध्ये तिसरा जो प्रश्न 1 मार्कासाठी दिलेला असतो तो ट्रान्सलेट द फॉलोइंग इडियम्स प्रोव्हर्ब्स इनटू युअर मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन्स एनी 1. या ठिकाणी 2 प्रोव्हर्ब्स किंवा इडियम्स आपल्याला दिलेले असतील, त्यांच्यापैकी एकाचं आपल्याला भाषांतर करायला सांगितलेलं असतं 1 मार्कांसाठी. या ठिकाणी सुद्धा आपण 2ही यांचं मराठीमध्ये भाषांतर करणार आहोत. पहिली इडियम या ठिकाणी दिलेली, म्हण या ठिकाणी दिलेली, ऑल दॅट ग्लिटर्स इज नॉट गोल्ड. जे चकाकतं ते सर्व सोनं नसतं. अँड नो पेन नो गेन. कष्टाशिवाय फळ नाही. तर अशा प्रकारे आपण त्यांच्या दोघांचंही भाषांतर करू शकतो. आणि अशा प्रकारे भाषांतरावर आधारित स्किल डेव्हलपमेंटवर आधारित जो ट्रान्सलेशनचा प्रश्न आहे त्याच्यामध्ये आपण 5 पैकी 5 मार्क्स मिळवू शकतो. अतिशय कमी वेळेमध्ये आउट ऑफ मार्क्स मिळवून देणारा हा प्रश्न आहे स्किल डेव्हलपमेंटवर आधारित. सो इट इज व्हेरी इझी टू गेट आउट ऑफ मार्क्स. सो लेट्स सी हाऊ वी गेट 5 मार्क्स.
आताच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ट्रान्सलेशनवर आधारित 5 मार्काचा हा प्रश्न आणि या प्रश्नामध्ये आपण 5 पैकी 5 मार्क्स कसे मिळवता येतील या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी समजून घेतल्यात। नमुन्याच्या याच्यावर आपण एक उदाहरण या ठिकाणी समजून घेतलं आणि अतिशय कमी कालावधीमध्ये आपल्याला कमी वेळेमध्ये जर चांगल्यापैकी तुम्ही त्याचं उत्तर जर लिखाण काम केलं तर 5 पैकी 5 मार्क्स तुम्हाला सहज मिळतील। मला वाटतं हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की त्याला लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि माझ्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा। थँक्स।